गेल्या महिन्याभरापासून आरमोरी तालुक्यामध्ये वाघाची दहशत खूप वाढलेली आहे आणि याचा परिपाक म्हणून या येत्या 8 दिवसामध्ये 3 ते 4 बळी आमच्या तालुक्यात वाघाने घेतलेले आहेत। त्या कुटुंबावर किती शोककळा पसरली हे प्रशासनाला अजून माहीत असावी की नसावी असा प्रश्न आमच्यासमोर जनतेसमोर निर्माण झालेला आहे। याच्या आधी आम्हीसुद्धा वाघाला पकडण्यात यावं असं पत्रकारांद्वारे, पेपरद्वारे, मीडियाद्वारे आम्ही अनेकदा प्रशासनाला कळवलेलो आहे, पण त्यांनी अजूनपर्यंत या गोष्टीवर थोडीशीही म्हणजे त्याला म्हणता येईल की अशी जाणीवपूर्वक खात्री घेतली नाही किंवा ठोस उपाययोजना त्यांनी केलेली नाही। आम्हाला भारतीय जनता युवा मोर्चा म्हणून म्हणा किंवा काही या आरमोरी तालुक्यातील नागरिक म्हणून म्हणा, नागरिकाशी हाताशी घेऊन आम्हाला एक मोठा आंदोलन उभा करावं लागेल, अन्यथा आम्हाला शस्त्रसुद्धा हातात घ्यावं लागेल अशी पाडी प्रशासनानं आमच्यावर आणू नये, अन्यथा आम्ही शस्त्र घेऊ आणि वाघाला त्याच ठिकाणी ठार मारण्याची सुद्धा आम्ही आज यावेळेस तुमच्यासमोर आम्ही हे सांगू इच्छितो। आणि तालुक्यामध्ये एकूण 10 बळी गेलेले आहेत, तरी प्रशासनाला याची जाग आलेली नाही। आम्ही जाग त्यांना आणून देण्याचा प्रयत्न पुरेपूर करू आणि जनतेच्या पाठीशी आम्ही सदैव उभे राहू। युवा मोर्चा तालुका अध्यक्ष आरमोरी गेल्या महिन्याभरापासून म्हणा किंवा पावसाळ्यापासून म्हणा आणि विशेषतः या 8 दिवसामध्ये वाघाने अत्यंत आरमोरी तालुक्यात धुमाकूळ घालून कंटिन्यू 2 दिवसामध्ये 3 बळी घेऊन त्या बळींच्या कुटुंबावर अत्यंत अशी शोककळा पसरवून त्या वाघाने संपूर्ण तालुक्यातच नाही तर संपूर्ण जिल्ह्यातसुद्धा आपल्या दहशतीचा खूप धुमाकूळ माजविला आहे। आणि यासाठी वन अधिकारीचे वरिष्ठ अधिकारी असतील, आरमोरी तालुक्याचे अधिकारी असतील, यांना आम्ही नेहमी निवेदनाच्या माध्यमातून त्यांना प्रत्यक्ष भेटून या वाघावर काहीतरी उपाययोजना करा, याचा बंदोबस्त करा, जेणेकरून पुढे कोणत्याही मनुष्याचा, महिलेचा, मुलाचा, युवतीचा वाघाच्या मुखातून बळी जाऊ नये आणि त्या कुटुंबाला कुठंतरी शोकाकळेत पसरू नये म्हणून आम्ही नेहमी वरिष्ठ अधिकाऱ्यांना निर्देश देत असतो। पण कुठंतरी फॉरेस्ट अधिकारी म्हणा, वन क्षेत्र अधिकारी म्हणा हे कमी पडत आहेत। पण त्यांना मी एक सांगू इच्छितो की यानंतर असे जर घटना घडत असतील तर आम्हाला अत्यंत कडक पाऊल उचलून वरिष्ठ अधिकाऱ्यांना आम्ही आमच्या तालुक्यात 16 जिल्ह्यातसुद्धा आम्ही फिरू देणार नाही आणि तात्काळ तुम्ही वाघाचा बंदोबस्त करा, अन्यथा जन आक्रोश आंदोलन हा संतापलेला आहे ना, हा आंदोलन आणि हा संतापलेला आंदोलन केव्हा फुटेल याचीसुद्धा गॅरंटी नाही। म्हणून माझी वरिष्ठ अधिकाऱ्यांना विनंती आहे वन क्षेत्राच्या की तुम्ही या वाघाचा तात्काळ बंदोबस्त करा, याला बेशुद्ध करा किंवा ठार मारून टाका, कारण की वाघाच्या जीवनापेक्षा मानवी जीवन हा काही लहान नाही, मानवी जीवन हा मोठा आहे। म्हणून वाघाचा तात्काळ बंदोबस्त करण्यात यावा।